एवढे दात बाहेर काढू नको, फ्लॅश पडता हय कॅमेऱ्यावर. ई करतस. ह्या काय? हे थांब थांब थांब. ह्या काय आहे? शेळा कधी खायसून आणलं आमच्याकडनं ना. डॅम्बीज एक नंबर. ती माझी होती 3 शेळी, त्यातलं एक आणलं. तर चला आता नेहमीप्रमाणे ढोरांना न्यायचं तयारी चालू आहे. आता कुठे जायचं? सरळ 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 पूनमच्या तिकडे. वाटेल काय? आज मित्र आपलं इलेलो बबलू, त्याका पण सगळं दाखवूचा आम्ही रोज काय काय करता होता, त्यासाठीच तो खास इलेलो. व्हिडिओ बघून बघून सगळा व्हिडिओत बघितले, आता अनुभव घेऊ केलो. तर आता आपली ढोरा येतात. आता 4 आहे, त्याच्या अगोदर किती होती गुरं? 2 होती. अच्छा. हो पाडवा आणि ती गाय पुढेच पहिली येते. ते बारके 2 नवीन आणले, तेव्हा जरा अतरंगी मस्ती करत ते, म्हणून ती लोणी त्यांच्या एवढ्या गाडग्यावरनं उडी मारतात डायरेक्ट. तांबडवांना तो म्हणून तो ह्याच्यावरनं उडी मारतो. हे खय घेऊन जाऊचा मग या पहिल्या नाही पुणग्याच्या तई नाही ना, मग थंय उभं राहा. तकडे पाटी हे बाबूजी जाते तुका बघून. बाबूजी रोजची जीवनशैली आहे. बाबूजी सकाळ अशी होते इथे. रोज जातोस ना रे? पाणी बदललं रे. त्याचे अतरंगी बाहेर, त्याच्या उगाच गळ्यात घातलेलं नाही. आला तो माझ्या व्हिडिओत आला बघ. कॉर्नरला त्याला उतावळे पण आला, व्यसन पण बांधलेली आहे आणि त्या गळ्यात तो लोढणं पण घातलेलं आहे. बऱ्याच लोकांचे कमेंट असतात कशाला असतात, पण ते इथे आल्याशिवाय कळणार नाही. अतरंगी येतो जरा. हा शांत आहे. आता ही दुपारपर्यंत इथेच असणार आणि मग घरी, आणि परत मग दुपारी पण परत सोडणार ना रे. हां, त्याच्यावर टायमावर गेली काय ती गेली, वाटेक लागली. चल आता आपण पुणग्याकडे जाऊया. मग आता एका जरा दाखवतंय घर. तर आता पूनमकडे बघूया, पूनमची खबर घेऊया. हां, बाबू सांगता अळवाच्या पानातली शूटिंग काही झालेली ती. अभी तो कुछ कहा नहीं, अभी तो कुछ सुना नहीं, अभी ना जाओ छोड़ कर के दिल भरा नहीं. जगण्या तू काय आवाजच नाही गाडी. तू कसं होता औषध नाही होता. झालं सगळं दाखवून झालंय. कधी मग घेऊन गेला आहो सकाळी. तू साखर झोपेत होतास तेव्हा. कशा घ्यायचा आता पुन्हा कशा पुणग्या नाही भेटला ना तेव्हा. आवाज नाही दिलेला आम्ही, फक्त असं घराच्या बाजून चालत गेलेलो. चिबूड आहे तिथे आणि हे बघ चिबूड कधी धरणार रे? धरले काय? अरे हा, अरे चिबूड झाले आहेत. नाना जगण्याचं दररोज येऊन बघता. किती आहेत ते माहिती आहे? पैशांचं काम पुरा केलेलं दिसतं. चल चल, ती धरणार, त्यांची धरली नाहीत पण तेवढी. काय काय हे या काय पुष्पा काय होय? हां, असंच झालं टाइमपास. तुझे काय तुका घेऊ ना.
नाही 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 अरे तो झोपलेलो आणि झोप आता उठता तो बाजार आहे तो संपलो कसे अरे ह्यो जाणार मी मानत पण नाही पाठी बसा राहून अरे पण तो जाता तरी अरे हजेरी लावून येतात तो हजेरी लाव का हो आपले गजेने पाठीचा अरे पुढे मला बसा जरा आम्ही लपणार नाही तुमचा आवाजच लागणार नाही तो अरे पण घरात बसवत नाही जेव्हा. गर्दी वाढू आपण तू गर्दी वाढू कसता ही आरती होतोय का हा ता आधी माहिती आहे खूप तुला? पळता आणि एक इयर झाला की घरात नाही घरात काय होतं होतय हा. अंगलटीचा प्रश्नच नाही आहे. अरे पण तुम्ही जातात भाजीना पाठी बसतं भीती टेकून तू काय असतं मी पुढे डायरेक्ट आता बस गोव्याच्या पुढे आता काय असतं आता पाठी असता तेव्हा होतो अरे कसा वाटत आवाज होतो आरतीला काल बेल फिरली आरत नाव करा काय नाही रे भजना जातात ना मी सांगतो तुला भजनात जातो येतो आवाज देतो काढत ना अरे 4-5 जण आहेत फक्त आवाजावाले बाकी सगळे काय बोलतात चमचम ह्यो तर बाबा ह्याच्या बाजू बसा बाया काय अरे बाय ह्याच्या बाजू बसला करता ह्यो काय शब्द बोलता काय हो आता वेगळं बरा ह्यो तू बघ काल ओमो होतो बाजू काल ओमो होतो मी बरोबर ऐका ओमो पण काहीतरी वेगळा होता कधीतरी जाणार ना तुम्ही म्हणून तुमचे पार्टनर कायम असता हो धरकारी हो. हा. या हे येतो. काय म्हटलं तरी ना ह्याच्यात तो तू टाकते लग्नाचा काय तर सांग पाय जगण्यात कळाग नको बाबा हे 4-5 केपो मागल्यावर तांब्यावर पाणी होत नाही आणि मीठ घालून दे म्हणजे तो वाढपी होतो काल वाढपी हो छे काय ना माकाच काय ठेवले ते का काय मिळालंच नाही काय ना वाशीचं. तो पाव खाऊन येतो आणि मग घराकडे आणि घराडे आवशिक सांगायला गेलो भाकरी एकच भात जेवण बाकी काय नको उसळ पाव खाऊन येतात येणार पेटावर येतो चला तर आरती झालेली आहेत आणि उसळ पावचा मारान काढल्यानी होय ना चगण्या तू भारी भारीच काय करतो रे बाबा चगण्या पहिलोच अनुभव इलेलो हा उसळ पाव कशी खातात ती एवढे एक एक काय हा घराडे सामान लिहिलेलं मी म्हटलं एक भाकरी कमी कर आणि आज मरणा गावलं झाले असते तर वांदे झाले असते मग, शे. आता वाढूक कधी लागतही नाही यांच्या पहिलो अनुभव हा माझो हा? अंदाज येत नाही यांचो बाबा अंदाज म्हणजे तू अंदाज काय- कसा भेटणार नाही, वाटला हा? कसा वाटला 2 वर्षांनी का किती वर्षांनी इलं? 2 वर्षांनी इलं ना वर्षानंतर येलो वाढलेलं दिसतंय प्रमाण खाऊचा मराठाच काढलं गेलो आणि नंतर काय ना ते उसळवाला वाढून गेलो ना त्यांका हे काय करतो पाठी गेलो की पियो हा. असे की तो परत आनंद लागा त्याका त्याच्यात उसळ संपली. त्याच्यात बेलो ना काय सुधरा ना मुंबई वालो ना त्यामुळे त्याका कांदा 2 वर्ष काही केलो नाही या उसळ. त्या उसळ पाऊसला काय माहिती नाही काय त्याका माहित नाही यार. हे जर भावजी किंवा विजय पाटील ते असते तर बरोबर आहे का आधीच तांबीवर बसून काम पुरा केलेले असता हे आपलं वाढता त्याच्या डोक्यात गावाचं वाढणार डोन वाढपी छानच असतं हा. सगळे आधीच पाणी होतच सांगायचं आणि डवळायचं मसाला फेकायचो या कोणात तरी काम जमणार ना तो छगन आपलं गावलो साधो हा ना छगन आलं छगन तर काय रे माहिती सगळी पाठी किती रवली ती आणि शेवटी छगण्याकच गावली ना तो एक नंदन तसो गेलो 5 पाव खाणारो हा खरं तो जमलाच नाही त्याचा काय मी त्यातल्या त्यात गुळपाट केलंय मी लय हुशार आहे बाबा. तू खाल्लं आता राहतो ना पुन्हा जाऊचो पण ना आदिवाला मी खाऊन अरे घेतो. या. आपण बड्डेच्या दिवशी गेलेला होता हो आपण नंतर birthday-च्या अरे दिवशी तेव्हा तर भारीच आहे नंतरच्या लोकांना ना काय झालं माहिती चवीत फरक वाटला. लेट दिले आमका वाटलं संपले आपण अंदाज साधारण गमलो हा टोप बरोबर जरा पाणी मात्र मसाला टाकत मी ते बरोबर पहिली खाल्ल्याला बरोबर समजलं आता टेस्ट बदलली नाही मग नंतर कोण नाही मागत टेस्ट बदल टेस्ट आता बदलली. बदल बस पॉट भरला काय करत असते सफरचंद खातोय अरे मोठे सफरचंद खातोय सफरचंद खातो सफरचंद हे बघ अरे माझी औषध बरे आहे बरी आहे
तुमच्या सबस्क्रायबरांचो फोन येतो हा काय होय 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 गाव दाखवता आमचो तुम्ही यावा हो हो ता पण हाच हा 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 भाषेत बोलता की काय कशाक मराठ भाषेत बोलता त्यांना मालवणी येतं का भाषेत कशाक बोलतास पण काय नाही भाषेत मालवणी बोलत मराठी बोलवली ना ती छगन म्हणता अरे पाणी भरत तशीच मराठी बोलते. हे मालवणीतच बोल. अरे हे सगळे जोधापूर सगळे सेट बनवले करून आज मुंबईत चाललं कसे आहे का रे 4 जातात इतको दिवस राहुलं 4 दिवस तुका राहवाक टाइम नाही की हा? काय तुझा उसळीचा काय प्रकरण तुझं काय भरलाच काय तर गेलाय पुन्हा वाढूक राहत नाही ना तू आम्ही तयारीत ठेवणार आहोत पाणी बाजून आता काय झालं की लगेच पाणी वाचणार लवकर कळायला मग. हं? लवकर कळायला पहिल्यांदा वाढत होतोय मी का पुन्हा वाढूच नाही लागणार आता. कसं होतं रे तसं बोलतो वाढ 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 एका 3 टोप ह्याच्या खाली डायरेक्ट ह्यो वाढतात जेवण होता गावच्या पेक्षा मुंबईतले खातात तिघे जर पाटलात तो कोण कर ते दिवशी रे पहिल्या टायमात 6 काहीतरी पाव ठेवले बाय बाय मुंबईवाले पाव नाही तर उसळ कॅन्सल हा पाव नसेल तर उसळ नाही पाव नसेल तर भजनच कॅन्सल भजन कॅन्सल भजन कॅन्सल भजन कॅन्सल मग तुझ्याकडे काय ठेवतं उसळ ठेवच्या बाजून पाणी ठेवणार उसळ आणि पाणी हा लगेच वरता येतं गरम पाणी ठेव आज रव आता भजन तरी होईत का रव तुमचा नको राव काय रे काय तू हेरशी 2 वर्षांनी सुट्टी काढून दिलं मस्त गावचा लागतो तर मित्रांनो आता पुणग्याकडचा प्रोग्राम झालो आता घराकडे आणि आता दाबोळ्यात जाणार तिकडे काय आंघोळ बिंघोळ करून मग सगळे बीच फिरणार पाऊस नसला तर पाऊस नसलो तर पावसाची सुरुवात झालेली आहे पावसावर सगळं डिपेंड आता पुढची आणि आज जरा भावनाच्या घरातले वगैरे सगळे येणारच त्यामुळे त्याच्यात दिवस जाणार आणि याच्याकडे पण काय जास्त वेळ नाही 11-12 वाजत अगत हा एवढ्या वेळात काय बघूया काय काय मजा येतात अजून मला महत्वाच्या माणसाकडे जायचं बाबा हां समजलं काय हा राहुला त्याचा तो जीव खाईल माझा 10 वेळा त्यांनी मला फोन केलाय विनू काय तुका फिरवणार नाही महत्वाचा माणूस म्हणजे माझ्या मामाचो झील बिट्टू तो पण त्याला चांगलं ओळखता तर त्याच्याकडे जाऊचा काक्षेत त्याचा पहिलाच प्रश्न तू जाणारच कधी मग आमच्याकडे कधी येणार म्हटलं येणार चला मग मी गेलोय तकडे काक्षेत वाटत नाही हा कारण परत सासू सासऱ्यांका सगळ्यांका हवी घेऊन येऊचा त्यामुळे जरा वेळ मिळणार नाही नाही तर थंय मामाकडे घर दाखवलं असतं तुमका पुढच्या टायमात बघूया चला मग आता पुढे बघूया काय काय होतं आता बाकी गजले बिजले भजनांचे ऐकलास काय रात्री झाला आता बघूया भारीच गंमत झाली पण एवढे दात बाहेर काढू नको फ्लॅश पडता हय कॅमेऱ्यावर ई करतस ह्या काय हे थांब ह्या काय या शेळा कधी खायसून आणलं आमच्याकडनं ना डॅम्बीज 1 नंबर ती माझी